ग्रंथालयाच्या इमारतीला अत्याधुनिक पद्धतीने उभी करण्यात येईल, तसेच जी काही मदत लागेल ती दिली जाईल. ग्रंथालयाकडून होत असलेली सेवा चांगल्या प्रकारे होत आहे, असे प्रतिपादन आमदार महेश बालदी यांनी रायगड जिल्हा ग्रंथालय संघाच्या 58व्या वार्षिक अधिवेशन उद्घाटनावेळी केले. उरण देऊळवाडी येथील असलेल्या श्री गोपाळकृष्ण वाचनालय यांच्या सहकार्याने रायगड जिल्हा ग्रंथालय संघाचे 58व्या वार्षिक अधिवेशन रविवारी रामकृष्ण आत्माराम पाटील सभागृहात झाले. याचे उद्घाटन आमदार महेश बालदी यांच्या हस्ते झाले. यावेळी रायगड भूषण LB पाटील यांनी आज वाचक कमी होत चालले आहेत, वाचनालयाने वाचकापर्यंत जाण्याची गरज आहे, शासन ग्रंथालयाला अल्प प्रमाणात मदत करीत आहे, सरकारने मदत भरपूर प्रमाणात करावी अशी मी विनंती करतो, असे प्रतिपादन त्यांनी केले. यावेळी श्री गोपाळ कृष्ण वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट पराग म्हात्रे, संजीवन म्हात्रे, जिल्हा ग्रंथालय अध्यक्ष अजित पवार, जिल्हा ग्रंथालय युनियनचे अध्यक्ष संजय बोरदाडे, ग्रंथालय पत्रकार कृष्ण बाळ, कार्यकर्ता शैलजा पाटील उपस्थित होते.